नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉगच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। मित्रांनो, कोकणामध्ये सध्या मस्तपैकी असा मुसळधार पाऊस पडतोय आणि बहुतेक धबधबे हे प्रवाहित झालेले आहेत। आणि त्याचप्रमाणे देवगड तालुक्यातील तळवडे गावातील हा एक धबधबा आहे, न्हावणकोंड धबधबा, ज्या ठिकाणी आज मी आलो आहे। अतिशय सुंदर असा धबधबा आहे। ज्याप्रमाणे पर्यटक आंबोली धबधबा, सावडाव धबधबा, मंचे धबधबा अशा ठिकाणी जातात मस्तपैकी पर्यटनाचा म्हणजे मान्सून पर्यटनाचा आस्वाद घेण्यासाठी, तर त्याच प्रकारे हा देखील एक सुंदर असा स्पॉट आहे ज्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता। सेफ आणि एकदम पूर्ण सुरक्षित आणि क्लीन असा हा धबधबा आहे। तर या धबधब्याला एकदा नक्की भेट द्या आणि या पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला न्हावणकोंडचा धबधबा दाखवणार आहे। तर हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा या ठिकाणी नक्की भेट द्या। हा रस्ता देवगड निपाणीवरून येतोय, म्हणजे देवगड निपाणीवरून तळे बाजारच्या इथे महावितरणचं ऑफिस आहे, तिकडून राईटला म्हणजे देवगड साईडला जाताना राईटला इकडे फाटा आहे। इथून 2 मिनिटाच्या अंतरावरच हा धबधबा आहे आणि ते बोर्ड वगैरे आहे न्हावणकोंड धबधबा। तर आज वीकेंड नसल्यामुळे जास्त गर्दी नाही आहे आणि मी जस्ट आलो त्यावेळीच काही जण होते आलेले, पण ते आंघोळ करून गेले परत आणि आता दुपारचे 2 वाजलेत। माझं इकडे जरा तळवड्याला काम होतं, त्याच्यामुळे मी इथे आलेलो, म्हटलं या धबधब्याचं शूट करूया। तर इथून हा रस्ता खाली जातो, हा मुख्य धबधब्याकडे जातोय। त्याच्यानंतर इकडे तुम्हाला पार्किंगची व्यवस्था देखील आहे दिलेली, इथे देखील थोडीफार पार्किंग आहे, पण वीकेंडच्या वेळी इथे मला वाटतं थोडंसं पार्किंग फुल असेल। हे सर्व रेलिंग वगैरे केलेलं आहे, अतिशय सुंदर असं आणि मजबूत आहे। कॉन्क्रीटचा बेस आहे, म्हणजे कॉन्क्रीटचा फ्लोअर आहे, त्याच्यामुळे तो पण इथे काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे तुम्हाला दगडातून वगैरे जावं लागत नाही आहे। आणि देवगड तालुक्यातील हा एक असा सुंदर म्हणजे अगदी निसर्गरम्य असा आहे, त्याचसोबत इथला पाणी देखील क्लीन आहे आणि त्याचसोबत हा सुरक्षित देखील आहे। तर तुम्ही एकदा नक्की भेट द्या या धबधब्याला। इकडून आता हे सर्व चालू होते, हे छोटे छोटं पाणी म्हणजे वरून जे पूर्ण झिरपलेलं पाणी असतं ते येते आणि इथून खरी मजा चालू होते। इकडे थोडासा जरा शेवाळ असतो, पण आता यावेळी तसं काही दिसत नाही आहे। वाव, हा बघा, हा एक छोटा आहे धबधबा, पण इकडे पण तुम्ही आंघोळ वगैरे करू शकता। हे थोडेसे दगड वगैरे आहेत, पण तसा काही तेवढा प्रॉब्लेम नाही आहे। त्याच्यानंतर हे पाणी जे इथून खाली जातं आहे, इथे पण जागा आहे मस्तपैकी, तर मी खाली जाऊन तुम्हाला दाखवतो। आणि आपण आता चाललोय मुख्य धबधब्याकडे। हा बघा, हा आहे मुख्य धबधबा, अतिशय सुंदर असा आहे आणि हे सर्व कॉन्क्रीटचं फ्लोरिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे इथे तसा काही प्रॉब्लेम नाही आहे। मस्त, आणि पाणी देखील बघा एकदम क्लीन आहे। वाव, पाणी पूर्ण क्लीन आहे आणि इथे ही थोडीशी जरा खोल जागा आहे, पण एवढी पण खोल नाही आहे, कारण फक्त आपल्या कमरे एवढंच पाणी आहे आणि याच्यातले दगड सगळे काढलेले आहेत। येथील जे कोण मला वाटतं लोक वगैरे असेल तर त्यांनी सर्व इथलं क्लिनिंग वगैरे केलं असेल, पण त्याच्या आतमध्ये पण जास्त दगडी वगैरे नाही आहेत। फक्त इकडे हा जो वरती दगडांचा पोर्शन आहे, इकडे फक्त वरती चढता कामा नये, कारण ते थोडंसं जरा स्लिपरी वगैरे झालेलं असेल। बाकी तर सुंदर असं आहे, वरून उड्या वगैरे मारण्याचे चान्सेसच नाहीत, कारण वरती तुम्हाला इथे चढायलाच मिळत नाही आहेत, पण ती पण इथे काय तेवढा प्रॉब्लेम नाही आहे। बाकी सुंदर असं आहे। आणि आज माझ्या मते वीकेंड नसल्यामुळे आज गर्दी नाही आहे। आपण आता इथून खालच्या बाजूला जाऊया, हे पण पूर्ण कॉन्क्रीटचंच आहे फ्लोरिंग, आणि एवढं मला चालताना असं जाणवत नाही आहे की ते शेवाळ वगैरे आहे, कारण खडी वगैरे आहे, त्याच्यामुळे ग्रीप थोडीशी पकडते, पण पाणी मस्त आहे एकदम क्लीन। वाव, इकडे हे थोडेसे दगड वगैरे आहेत, तर मी जरा सांभाळून चालतोय। ते बघा, हा पण रस्ता मला वाटतं केलेला होता, पण तो वाहून गेला असेल कदाचित, तर आपण इकडून जाऊया। या साईडला दगड नाही आहेत, इकडे वरच्या साईडला मुख्य धबधबा होता, आपण आता इथून आलो। तर मगाशी आपण जो पहिला धबधबा बघितला तर तो धबधबा देखील इथे खाली येतोय, तर इकडे पण आंघोळ वगैरे तुम्ही करू शकता। इकडे पण मस्त अशी जागा आहे, जास्त दगडी वगैरे नाही आहेत,
आणि क्लीन आहे. मुळात पहिली गोष्ट म्हणजे पाणी सर्व क्लीन आहे एकदम. आणि आज कोण आलेच नाही आहेत, मला वाटतं येत आहेत कोणतरी. ते बघा डायरेक्ट गाडी घेऊन आलेत. वाव, तर हे आलेत मला वाटतं गाडी वगैरे घेऊन. गाडी पण पूर्ण येते धबधब्यापर्यंत, तू गाडी पण धुवू शकता. मुख्य धबधब्यानंतर इथे मला वाटतं हा चेंजिंग रूम वगैरे नाही असेल कदाचित, तर याचं काम चालू आहे. आता पावसामुळे कदाचित बंद असेल. आणि नंतर भविष्यात मला वाटतं हा इकडून देखील रस्ता वगैरे किंवा काहीतरी पायवाट वगैरे करतील या ठिकाणी येण्यासाठी. आणि हा जो इथला भाग आहे हा क्लीन करून जो पूर्ण ओढ्याचा पोर्शन होता तो कंटिन्यू ठेवतील असं मला वाटतं. तर हा धबधबा जेव्हापासून असं म्हणजे पर्यटकांच्या नजरेत यायला लागला ना, तर तेव्हापासून इथे डेव्हलपमेंट होते. मागच्या वर्षी हे बांधकाम चालू नव्हतं, बाकी हे सर्व रेलिंग वगैरे नाही होतं, पण ते बांधकाम चालू नव्हतं. तर हळूहळू भविष्यात डेव्हलपमेंट होईल जसं जसे पर्यटक वाढतील. इकडे पण एक खाली छोटासा धबधबा आहे, पण ही आता झाडी वाढल्यामुळे कदाचित तिथे जाता येणार नाही. पण हा पण इथे चांगला आहे मस्त आंघोळीसाठी. आणि पाणी आधी पहिली गोष्ट म्हणजे क्लीन आहे भरपूर. आता मी चाललोय वरच्या बाजूला. इकडे थोडंसं शेवाळ आहे, हे जर व्यवस्थित क्लीनअप झालं पाहिजे. तर मंडळी हैसर बड्डे सेलिब्रेट करू केले आहेत. हे देवगडचे असतात सगळे, तर बड्डे पण सेलिब्रेट होतो आणि मस्त धबधब्यात आंघोळ पण करतले. हीच खरी मजा असते आपल्या कोकणातली. आणि असं टू व्हीलर वगैरे येतं आरामात, पण माझ्या मते जास्त गर्दी असली काय इकडे आणणं जरा रिस्की. बाकी तो रस्ता कॉन्क्रीट व्यवस्थित असल्यामुळे एवढा काय प्रॉब्लेम नाही आहे. बाकी तुफानी आहे. आता बड्डे सेलिब्रेशन हा चालू. तू राहतोस तर जा, तू राहू जा. मी व्हिडिओ काढते, तुका पाठवते व्हॉट्सअपला. हां, इकडे आता मस्तपैकी सेलिब्रेशन होता. आज येतो बड्डे आता भाईचो. बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. फुल तुफानी अशी मजा असाय सर. आणि जास्त पाणी खोल नाही त्याच्यामुळे काय तेवढं प्रॉब्लेम येत नाही. हे बघा कमरे एवढाच पाणी असा, आणि पाणी पूर्ण तर एकदम निव्वळ भारी सॉलिड, विषयच नाही. एक नंबर. आणि ही मजा आपल्या कोकणातच येता. वाव, तुफानी पूर्ण मजा मारू केलेले आहे. कांगडे धुमछान. तर मंडळी भरपूर मस्तपैकी मजा करतात. माका पण लई इच्छा होता जाऊची, पण मी जाऊ शकत नाही कारण मी 2 दिवसापूर्वी ताप बी पिलेलो. माका खोकलो वगैरे अजून असा, थोडी तब्येत डाऊन आहे. तर ज्यावेळी तब्येत व्यवस्थित होईल त्यावेळी मी नक्की येणार सर आणि मजा करतले. ए चला भाई. तर मंडळी हे सगळे मस्तपैकी मजा करतात आहे सर. पूर्ण एन्जॉय चालू असतात त्यांचे. बर्थडे बॉयची आज फुल वाट लावतात ते. तर फायनली मी आता चाललो आहे परत देवगडला. तर थोडंसं काम आहे. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच की हा मस्त सुंदर असा स्पॉट आहे, सुरक्षित असा स्पॉट आहे आपल्या देवगडमध्ये, तळवडे गावामध्ये. तर या ठिकाणी एकदा नक्की भेट द्या. आणि इथे जर समजा तुम्ही आलात तर काही जास्त घाण वगैरे करू नका, कारण एवढा चांगला सुंदर स्पॉट आहे. तर त्या एवढ्या सुंदर स्पॉटची वाट लावू नका. आता इकडे बघा बड्डे वगैरे पण सेलिब्रेट करत होते, पण कुठेही कोणतीही घाण वगैरे काय केले नाही. जे सर्व त्याने बॉक्सेस वगैरे सर्व आणलेले ते सर्व परत रिटर्न त्यांच्या गाडीमध्ये रिटर्न ठेवले. तर अशा प्रकारचे एक वेळ ठीक आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट की ड्रिंक वगैरे करून
तेव्हा देखील इकडे येऊ नका, कारण दगड वगैरे आहेत, एकदम टोकदार दगड आहेत, काळे दगड, दुखापत वगैरे होऊ शकते. त्याच्यानंतर जो धबधबा आहे त्याच्यावरती चढण्याचा प्रयत्न करू नका, कारण भरपूर शेवाळ वगैरे असतो, स्लिपरी असतो झालेला भाग, त्यामुळे तिथे पण पडून दुखापत वगैरे होऊ शकते. आणि त्याच्यानंतर ज्या कोणी महिला वगैरे किंवा मुली वगैरे अशा येतील तर त्यांचा एक सन्मान ठेवा, जास्त काही असं गैरवर्तन वगैरे करू नका. तुम्ही ज्या वर्षा पर्यटनासाठी येत असाल, धबधब्यामध्ये आंघोळ करण्याच्या उद्देशाने येत असाल, तर ती मजा घ्या आणि पूर्ण एन्जॉय करा, कोणालाही त्रास न होता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर इतर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चला, टाटा, बाय बाय.